ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವರ್ಧನಧರಂ ವಂದೇ ಗೋಪಾಲಂ ಗೋಪರೂಪಿಣಂ ಗೋಕುಲೋತ್ಸವಮೀಶಾನಂ ಗೋವಿಂದಂ ಗೋಪಿಕಾಪ್ರಿಯಂ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. हरि ओम. मुख्यदावनु ह्या एक पुरुषोत्तम मासाचे सुसंदर्भांतू आम्ही हे पुरुषोत्तम मासाचे महात्म्य चिंतन कोण घेऊन येतसचे. बृहन्नारदीय पुराणांत येतसले हे कथाभाग हंतू दृढधन्वरायलेची चरित्र आम्ही ऐकता येलीची. तगले सर्व संशय छेदन कुर्चिगोस्कर येऊन पबिल तसलेची वाल्मीकी मुनी त्यांनी अनेक रीतीरता खंची रीती हे एक उद्धार कोरका प्रत्येक तगल पूर्व जन्म वृत्तांत कोण आरंभ कोण घेऊन तशी एक हे व्रत खंची रीतीर कोरका दीपदान खंची रीतीर कोरका उद्यापन खंची रीतीर कोरका संकल्प कशी कोरची प्रत्येक त्यांनी अनुग्रह कोरनो त्यानंतर त्यांनी बाहेर सरतचके. अशी इत्युक्त्वा विरतं राजा मुनीश्वर मनीनमत अपूजयत्ततो भक्त्या सपत्नी कोमदान्वितः. इतले पूरा उद्धार कोण घेऊन त्यांनी अनुग्रह कोण घेऊन बाहेर सरल तसल ते वाल्मिकींक नमस्कार करतके. तशी पूजन कोण घेऊन सपत्नीक दावन घेऊन तंगल सन्निधान अंतू तंगले आशीर्वाद कसन पुरा दौका प्रत्येक तंगल सन्निधान निमगून घेतलेके. त्यांनी जर रीची आशीर्वाद दिले तन्नी म्हणलिके हामनी इतले पूर तुक्क अनुग्रह कोंदल्ले हाम पापनाशिनी दावन सिलसले सरयू नदी तीर मनुनिर्मित नगरी अयोध्या म्हणून सांगून म्हणतात. असल ते अयोध्येक सरयू नदी तीराक हांव भायसून घेऊन वत्ता म्हणून सांगून भाय सरताजके. आवयोर वदतोरेवं सायंकालोधुना भवत इत्युक्त्वाशु जगामीव वाल्मीकिर्मुनिसत्तमः. इतले पूर सांगून घेऊन सायंकालदಲ್ಲ ತೆಗೆದುಕೊಂಡು घेऊन बाहेर सोन घेऊन त्याने बाहेर सरलीची मुखार चमकलीची. आसीमांत मनुब्रज्य त्याने बाहेर सरताना ते ग्रामाची सीमे म्हणून सांगून असता एक गडी प्रदेश म्हणून थईपर्यंत त्यांनी चमकलीच के. त्यांनी वचून घेऊन तदनंतर पुन्हा ते दृढधन्वरायू आणि गुणसुंदरी त्यांनी बाहेर सोन घेऊन पुन्हा राज्य घेऊन पावताच के. आईल ಕೂಡಲೇ ते गुणसुंदरी लग्गी तो म्हणत के बायले लग्गी कसं नाही म्हणून सांगणारी हे एक संसार म्हणून सांगितलं तसले अत्यंत असार दावनशील तसली एक पदार्थ सारभूत दावनशील खंचेच नाही. रागद्वेषादि षट्छत्रो गंधर्व नगरोपमे. रागद्वेषस तशीची अरिषड्वर्ग म्हणून म्हणतात. काम क्रोध लोभ मोह मद मत्सर म्हणले अरिषड्वर्ग म्हणून म्हणतात. ते प्रत्येक हे एक संसार भितरस गंधर्व नगरोपमे. गंधर्व नगर म्हण केच काही आहे. गंधर्व नगर म्हणून सांगणारी आमकां सन की चंद म्हणून सांगून दिसतं तर ते चंदने त्या रीतीन आमकां असेल तसली एक हे एक संसार. क्रमविड भस्म संज्ञाते देहे मे किं प्रयोजनम. हे एक देहा भितर मी अशी पोळोची जमकर म्हणून दरी वात पित्त कफ मल मूत्र रक्त हज्ज मुखांतर दावन असून घेऊन आमगे मरण नंतर सर्व क्रिमिकच मी आहार दावन घेऊन वच्चित असले तसे असताना अथवा भस्म दावन घेऊन वच्चित असले अशा असून घेऊन ह्या एक देहामुखांतर कसन प्रयोजनस म्हणून त्यांना म्हणत काही. अशी अध्रुवेण शरीरेण ध्रुवमर्जयितुं वने गमिष्यामि वरारोहे संस्मरण पुरुषोत्तमम. म्हणतात ह्या एक अध्रुवदानशील शरीर हे शरीर दुखून घेऊन ध्रुव दावनु निश्चय दावनशील तसं कसन की एक हाम संपादन करचे बाक्यस त्या खुर्चीಗೋಸ್ಕರ हाम वनाक बाहेर सोन घेऊन वत्ता म्हणारी देवा कुडगास खुर्चेक वनाक वत्ता म्हणून सांगून म्हणता. सांगेल त्यांना गुणसुंदरी समेत हे ऐकून घेऊन ती म्हणत गे नमस्कार कोण घेऊन विनयपूर्वक दावन घेऊन त्यांना म्हणत गे अहमपि आगमिष्यामि केदनाके बमणरೊಟ್ಟು बायला येऊ का म्हणून सांगून म्हणताना तुम्ही ते वना वत्ता तर हावे तुमगरೊಟ್ಟು येत्ता ते येऊन घेऊन प्रतिव्रतानां स्त्रीणांतु पदरेव हि दैवतम. पतिव्रता स्त्रीले ओढ कर्तव्य कसं म्हणारी विंगड देव म्हणून सांगून असवे प्रथम पडो का काण म्हणून सांगणारी पण तंगेल पतिदेवांक त्यांनी पळवून घेऊ काके तदनंतर बरलेला नाही पुरा म्हणताना तसल ते एक पतिव्रता स्त्री धर्म कसं नसतं ते पालन करचीಗೋಸ್ಕರ तुमगेरೊಟ್ಟು हाम येत्ता म्हणून सांगून बाहेर सरलेके. प्रियवाक्य मुररीकृत्य सुतम राज्येभिषच्य अशी ऐकून घेऊन ती सांगतगे समजायशी दितगे अंतर तो जायत ಒಟ್ಟು वच्चा म्हणून सांगून बाहेर सरताना तंगेले पुत्ताक ते आस्थाना भितरी राज्य तक्क सोण देऊन घेऊन
तक्क रायुकोन घेवन सहपत्न्यायो शीघ्रमरण्यं मुनिसेवितं ते बायसोन घेवन अरण्याक बायसोन घेवन मत्तगे समस्त मुनी इत्यादि परासिल दसल जागो कैवत्ता मुणसनरी हिमाचल समीपे च गंगामासाद्य दंपति त्रिकालं चक्रस्नानं संप्राप्ते पुरुषोत्तमे हिमाचल समीप कुचुन घेवन पवताज के ते गंगामासाद्य ते गंगा नहीं अस ते वचुन घेवन असून घेवन त्रिकालं तीन काल प्रातः काल मध्याह्न सायंकाल तिन्ही काल समेत तन्नी गंगा स्नान करताज के आम्ही समेत गंगा स्नान कुरक्कादरी तिथं दूर दरीच आम्ही वत्ताती वचून घेऊन नक्का आज करत नक्का म्हणून आम्ही सोडूनच गंगा स्नान एक वेळा पुणे आम्ही ते कुरक्का म्हणून म्हणतात म्हणताना त्यांनी ते पुरुषोत्तम मास प्राप्त झाला के अशी त्रिकाल त्यांनी गंगेंतू स्नान करत असची तशी प्रति दिवस म्हणकेची कसनकी एक विधिपूर्वक तक्का एक व्रत कोरका म्हणून ऐकलस त्या एक रीतीरी तो हे पुरुषोत्तम मासाचे व्रत करचेक आरंभ करतगे तपस्तेपे सपत्नीक संस्मरण पुरुषोत्तमम ते स्नान करचे आणि पुरुषोत्तम देवाक स्मरण करतची ते तपस्सु करचेक आरंभ केले के ऊर्ध्वाहु निरालंभ पादांगुष्टेर संस्थितः नमोदृष्टि निराहार श्रीकृष्णं तमजी जपत अशी ऊर्ध्वबाहू दोन्ही हात वैर जोडसून घेऊन तशीची पादांगुष्टेन स्मृता अंगुष्ठ बोट्टान केवल ते पायांतू आधार दवन रब्बून घेऊन नभो दृष्टी ऊर्ध्व दृष्टितो दबन घेऊन निराहार पूर्वक दावन घेऊन कृष्णाले जप करचेक आरंभ केले एवं व्रतविधौ तस्तु तपोनिदेहे सेवाविधौ प्रपन्नासीन मेषी सा पतिव्रता अशी प्रति दिवस ताणे तपस्सु करतची तगरवट्टूची तगल सेव करतची तगल पतिव्रता स्त्री दरीची त्या वेळारी विशेष दावन घेऊन एक देवाल सन्निधानांतू तीन दरीची सेव केले के ताणे व्रत कोण घेऊन एक पुरुषोत्तम मास कसनकी एक व्रत दत्ता ते संपूर्ण दल तशीची एक विमान येऊन घेऊन पावली के थंय असताना ते विमान कशी म्हणून सांगणारी अनेक घांट गेज्जे इत्यादी पुरा ಒಟ್ಟು असिल तसली एक विमान त्या विमानांतू एक दिव्य येऊन पाविल तेदना पुण्यशील सुशीलाभ्याम सेवितं सहसागतं तद्दृष्ट्वा विस्मयाविष्टः सपत्नीको महीपती असले पुण्यशील आणि सुशील म्हणून सांगिल तसले एक दोग जण ते भितर बसिल के त्यांनी बसिल तसली एक विमान थंय येऊन पाविल तेदना रायाक आणि तगल बायलेक दृढधर्माक आणि गुणसुंदरीक अत्यंत संतोषदल्ले आश्चर्यदल ರೀಚಿ ದಲ್ಲಿಕೆ ಅನೀನ ಮದ್ವಿಮಾನಸ್ಥೌ ಪುಣ್ಯಶೀಲ ಸುಶೀಲಕೌ ತದಸ್ಥೌ ತೌ ಸಪತ್ನೀಕಂ ವಿಮಾಲಂ ನಿನ್ಯತುನ್ರಪಂ अशी त्यांनी विमान तो बसिल दसले पुण्यशील आणि सुशीलांक नमस्कार केले के नमस्कार कोण घेऊन दृढधन्मरायाक आणि गुणसुंदरीक ते विमानांत बसकरून घेऊन तैदकून घेऊन गोलोकम गतवान शीघ्रम दिव्यम धृत्वा पुनर्नमम अशी अत्यंत श्रेष्ठ दावन सले गोलोकाक बायसोन घेऊन चमकले के पतिव्रता च तत्पत्नी सापि तल्लोकमायजौ पुरुषोत्तमे तपस्यंतं संसेव्य निजवल्लभम अशी प्रति दिवस म्हणकेची ताणे अधिक मासांत तपस्सु कोण घेऊन तगले एक विशेषतावन घेऊन देवाल अनुग्रहान करताना तो रीची गोलोक चमकलो पतील सेव केलेलं देखून घेऊन ती समेत बामणार वटूची गोलोकाक भायर सरलो म्हणून सांगून अशी नारायण नारद लग्गी सांगलिके वर्णयामि कमद्याहं सदे यदेकर सदा मम पुरुषोत्तम समम किंचिन नास्ति नारद भूतले हे नारदा ह्या एक शंका म्हणून दरी मिगले कच जीबशे अशें आसतना हांव खंयचे रितीरी एक वर्णन करची ह्या विशयान म्हणटना पुरुषोत्तम मासाचे समदावन आसले कसन आस म्हणून सांगचे हांव तुगे लग्गी म्हणून सांगून घेवन नारद लग्गी सांगतस गे सहस्रजन्म तप्तेन तपसा तन्न गम्यते तत्फलं गम्यते पुंभिः पुरुषोत्तम सेवनात् कितले हजारो वर्ष जन्मांतू तपस्సు केल्यार समेत तंतु दुकुंदारीची वच्चे एक सुलभ दायन जातील तसले एक लोकाक एक पुरुषोत्तम मास व्रत केलेलं मात्रान वच्चे एक जत्ता म्हणून सांगून नारद लग्गी सांगले की व्याजतोपि कृते तस्मिन् मासे श्री पुरुषोत्तमे उपवासेन दानेन स्नानेन च जपादिना ह्या एक मासांतू अशीची कोणे सांगताच म्हण अशीची कोणाला तोरपडे करची गोतकार अशें बरो भक्तीन कोरका लेक्कारी त्या करनाशी अशीची मिणी व्रत केल्यार समेत त्या वेळारी उपवासेन खंयचे रितीर कोरका उपवासान अशें बरो दानमानान अशें बरो स्नान कोरून अशें बरो जप कोरून अशें बरो कोण पूर हें व्रत आनी पुरा विशेष दावन घेवन करतदी कोटी जन्म कृता अनेक पापराशीर लयम व्रजेत अशें म्हणटना तशी व्रत केलेल्या मात्रान
ಅನೇಕ ಜನ್ಮ ಅಂತ ಕೆಲಸಲೆ ಪಾಪ ರಾಶಿ ಸಮೇತ ಲಯಧಾನ್ಯವನು ಒತ್ತಿಗೆ ಯಥಾಶಾಖ ಮೃಗಸ್ಯಾಶು ತಿರಾದ ಸ್ನಾನ ಮಹೃದ ಅಂತನ ಹಜ್ಜೆ ಅತು ಮುಖಾರ ಸಂಗ್ತದೆ ಕಂಚ ರೀತಿರಿ ಏಕ ಮಂಕಡ ಸಿಲಕೆ ते मंगड़ा मुखांतर दावनगेवनु त्रिरात्र स्नान मात्रद तीनि रात्रि स्नान केलल मात्रान अजानतोपि दुष्टस्य प्राक्तनानां कुकर्मणां संचयो विलयं यातो मासे श्री पुरुषोत्तमे गोत्नासी कोणेचि दुष्टान केलल एक कुकर्म केलल सल्जनान समेत एक पुरुषोत्तम मास व्रत केलल मात्रान संचयो विलयं यान्ति पाप संचयस्तरी लय दावनगेवनु वत्ता मुणसंगोन म्हणतादी तशी वचून घेऊन सोपी दिव्यम अपुरुधृत्व विमानमनिरुध्य च अगमद दिव्यलो गोलोकम जरामृत्युवर्जितम ते एक मंकड़ समेत ते एक गोलोकाक वच्चेक कारणदल्ले मुणसंगोन म्हणतादी अतः श्रेष्ठतमो मासः सर्वेभ्य पुरुषोत्तमः दुष्टं शाखामृगं योसौ व्याजेनापि हरिं नयत अशस्तन हे एक पुरुषोत्तम मास मुणसंगिल दसले अत्यंत श्रेष्ठदानशील दसले मास पूरा मासाच पशीची श्रेष्ठाची पुरुषोत्तम मास दावन घेऊनस तष्टगुण घेऊन एक दुष्टदावनशील सले मंकडाक समेत गोत्नाशी केलेलं सले स्नानाचे पुण्यप्रभावान करताना परमात्मा सानिध्य मिळतशिदल्ली गोलोकांतू म्हणून अहोमूढा न सेवन्ते मासं श्री पुरुषोत्तमं ते धन्या कृतकृत्यास्ते तेषां च सफलो भवः अनेक जन ಮೂಢ ಲೋಕನಿ ಅස්සಜಿ ತನ್ನಿ ಪುರುಷೋತ್ತಮ ಮಾಸ ಐಲರ ಸಮೇತ ತಂಕ ಸನೇಚಿ ಗೊತ್ತನ ತಂಕ ಅತ್ತೆ ಅಸ್ಲರ ಸಮೇತ ಮಹಿಮೆ ತಂಕ ಗೊತ್ತಸ್ಲರ ಸಮೇತ ಆಚರಣ ಕರ್ನಾಚಿ ತನ್ನಿ ದೇವಲೆ ಆಚರಣ ಕರ್ನಾಶಿ ಅಥವಾ ते पुरुषोत्तम मास ಐಲ್ ತೆದ್ನ ಕಂಚೇರಿ ತಿರಿಯಮ್ಮಿ ದಾನಮಾನ ಸ್ನಾನ ಇತ್ಯಾದಿ ಪರ ಕರ್ನಾಶಿ ವ್ಯರ್ಥದಾಂ ಸೊಡ್ಚೇಚಿ ಅತ್ಯಂತ ಶೋಚನೀಯ ದಾವನಿಗೆ ವನಸ್ पुरुषोत्तम मासं ये सेवन्ते विधिपूर्वकं स्नानदान जपेर होमे उपोषण पुरस्सरैः अशी पुरुषोत्तम मास म्हणून सांगितलं सले विधिपूर्वक दान घेऊन स्नान दान जप होम उपवास हज मुखांतर कोण पूरते आराधन करताच की ते धन्याः कृतकृत्यास्यु त्यांनी प्रत्येक जन ರೀಚಿ कृतकृत्य दावनस्ताकी धन्य दावनस्ताकी ತಂಗೆಲ್ जन्म सफल दावनस म्हणून सांगून म्हणतात अशी सर्वार्थ साधनं वेदे मानुषं जनरुच्यते अथ शाखामृगोप्यद्ध मुक्तो यद्व्याज सेवनात् तेवढा नारद म्हणताच की आता नारायण देवान सांगले एक मंकडादल ರೀಚಿ ಗೋಲೋಕ ಮೆಲ್ಚೆ ಕಾರಣದಲ್ಲೇ म्हणून सांगून म्हणतात तशी त्या नारद नेमकीताच की सर्वोत्तम दावनशील नारायण सकल पुरुषार्थ मेळका म्हणून अरी योग्य दावनसले मनुष्य जन्म म्हणून प्रत्येक वेदांतू सांगितलं सरे प्रत्येक जन ಗೊತ್ತಿಸಲ್ सर विचार अशी असताना एक जातीन एक कपी दावनशील दसले तांत दुखून घेऊन तांणी केलं पुण्याफलान करताना कशी ते मुक्तदल्ले म्हणून सांगून घेऊन तू सांग म्हणून सांगून देवर निमगिलके तद्वस्व कथामेतां सर्वलोकहिताय मे हे कथाभाग कसा नसगी सर्व जनांक एक अनुग्रह करतसले कथाभाग तुम्ही सांगाची कुत्र असो कृतवान स्नानं त्रिरातं तपसा निधे खै ते एक मंगडान वास केले खै रब्बून घेऊन स्नान केले कंची ರೀತಿಯ तीन दिवस म्हणून तपस्సు केले तुम्ही सांगाची कोसो कभी किमाहार कंची मंकड तजे आहार कसने खै जलले खै वास्तव्य कोर नसिले तशी कंची मुखांतर तक्क अत्यंत श्रेष्ठ नसिले पुण्याफल पुरुषोत्तम मासान मिळले हे प्रत्येक तत्सर्वं विस्तरेणी व विस्तारपूर्वक दान घेऊन तुम्ही अनुग्रह कराची म्हणून सांगून ते ತಂಗೆ लगी नारायण लगी नारद निमगून घेतस नतिप्तिर्जायते त्वत्तः शृणोतु मे कथामृतं तुम्ही सांगितलं सरे हे कितले कथामृत कसनस हे ऐकून घेऊन अनेके माक तृप्तीदायनी अनेके भगवत कथा ऐकू का म्हणून सांगून घेऊन माक दिसतस तुम्ही सांगाची म्हणून सांगून घेऊन त्यावेळारी देवाला गिरून गेल तेदना देव तगरे पूर्व वृत्तांत संचेक आरंभ करता एक केरळ देशीय अंतू असिल दसलो एकलो द्विज ब्राह्मणके परमलोलुपः अनेक ರೀತಿರಿ एक धन संग्रह कोर्चेचिकेतो नित्यं धनजये दक्षः सरगेव धनप्रियः अनेक ರೀತಿರ್ತಾನೆ ಕಸದಲರೇಡ್ನ धन संचय कोर्चेची म्हणून सांगून धनलोभी दानशील सलो ब्राह्मण तक्क पूर्वजनान कसने म्हणून सांगणारी लोके कदर्य इत्याख्याम कदर्य म्हणून सांगून घेऊन ಮುಂಚೆ के तक्क धनलोभी म्हणून सांगून घेऊन तक्क ಮುಂಚೆ जरा तगल नाव चित्रशर्मा म्हणके पूर्वजनान तक्क तगले धनलोभ पडून घेऊन तक्क कदर्य म्हणून सांगून घेऊन अपोजसिलके सदन्नं च सुवस्त्रं च न भुक्तं तेन कुत्रचित् न स्वधा वापि न स्वाहा न स्वधा वापि कृता तेन कुबुद्धिना तगले एक जीवन शैली कंचे ರೀತಿ रसी म्हणून सांगलरी तगलगी दावकदल सले संपत्तु नामे अस
दवाखान्यात योग्य कंचे सौकर्य नावे प्रत्येक असल्यार समीची खंचे रीतीर ताणे एक दिवसाक समेत खंचे एक चांग अन्न स्वीकार करनिके ताणे चांग अवंगल धारण करून घेनिके कसनेची एक भोजन कुरका म्हणून समेत खंचे रीतीर योग्य रीतीर भोजन करनिके न स्वाहा न स्वधा वापि गरकड देवता आराधना विषयून न स्वधा एक पित्र देवते आराधन समेत केदनाकै करनिके ताणे तसेच यशोर्थेन कृतं किंचित पोष्यवर्गो न पोषितः सर्वं भूमिगतं चक्रे धनामन्याय संचितम अशी अनेक रीतीर ताणे संपादन केले कसने म्हणून सांगणारी कोणाकची उपकार कुरकावे म्हणून सांगून परोपकार एक दिवसाकी कोणाकची हे करनिके अथवा कोणाकची एक खंचे रीतीर पळोवन घेवके खंचे रीतीर पळोवन घेनिके तगल केलेलं तसलं प्रत्येकते अन्याय दखून केलं दुड्डनी पूरा भूमिगतं भूमिक वचून घेऊन पावलिके कसले काय म्हणारी नमाघे तिलदानम नकरंतम तेन कदाचन अंत एकेकची म्हणतात खंची खंची मासा कसं करनी म्हणून म्हणतात मला कसन मासा कसं कोरका म्हणून आमकां हाजी मुखांतर कळता माघ मासांत तिलदान कोरका आसले ताणी एक दिवसाके करनी कार्तिके दीपदानंच कार्तिक मासान दीपदान कोरका आसले करनी ब्राह्मणांक भोजन कोरका आसले ते करनी वैशाखे धान्यदानंच वैशाख मासांतू धान्यदान कोरका आसले ते वे करनी ವ್ಯತಿಪಾತ ಇಲ್ತೆದ್ನ ಕಾಂಚನದಾನ ವೈದ್ಯತೆ ಇಲ್ತೆದ್ನ ರಾಜತ ದಾನ ಅಥವಾ ಕಂಚೇ ರೀತಿರ್ತಾನೆ ದಾನಕ್ಕೆಲ್ಲೇನಾಕೆ ರವಿ ಸಂಕ್ರಮಣೆ ಕಾಲೆ ನದದತ್ತಾನೆ ಕದಾಚನ ಸಂಕ್ರಮಣ ಇಲ್ತೆದ್ನ ಪುಣಿ ಕಸನೆ ದಿವಕಾಸಿಲೆ त्या समेत कसने देनी चंद्र सूर्योपरागे च नजप्तम न हुतम क्वचित एक ग्रहण आईल तेदना उपराग म्हणून म्हणतात तेदना आम्ही स्नान करून घेऊन जप कोरका म्हणस अथवा कसनगे ग्रहणाचे हवन म्हणस त्या कोरका त्या दरीची केदनाके येताने करनी अविवद दीनवाचम सर्वत्राश परिप्लुतः वर्षपाताद क्लिष्टः कृषक्का क्षामकलेवरः त्यागे जीवन खंचे रीतीर चलतसिले म्हणून सांगणारी मिगेलगी कसने दुड्डुನ मिगले कसने संपत्तुನ केदनाके ताणे दीन दावन घेऊन पोरजनलगी देही मक दी म्हणून सांगून घेऊन निमगी तसिल केतो अशासून घेऊन क्रशः कंचे दावकदल तसल खावचेना क्रश दावन घेऊन असिल केतो केदनाके अनेक रीतीरे कळो दावन घेऊन असिल तसल केतो चचार धनलोभेन मूढतीर्भूतले सदा अनेक रीतीर शीच निमगितची अत्यंत मूढ दावन असिल तो ते भूंतू भोवन घेऊन असिल के कोपी यच्छद यत्किंचित पामराय मुहुर्बदन अशी कोणे पुणी माके एक पामराक माका अनुग्रह कराची म्हणून पोरजनलगी निमगित असिल के अशी सगोदोहन मात्रं हि कुत्रापि स्नातुमक्षमः लोकधिक्कार संदग्धो बभ्रामोद्विग्नमानसः एक क्षण मात्र कय्याश्य तक सुर्तसिलिचके आणि एक क्षणदಲ್ಲಿನ ಕೂಡಲೇ ಪೂರ್ವಜನ ಜನ ತಕ್ಕ ಧಿಕ್ಕಾರ ದೇವನ್ घेऊन तक्क बिष्टोन घेऊन पेटोन घेऊन सुडतसिलिचके अशी तन्मित्रं वाटिकानाथः कश्चिदासीन वनेचरः सतम निमेदयामास सुदुःखं समृदन्मुहुः अशी तगलेक्लो मित्र सिलके तक्क होड तोटनी पुरा सिलके तक्क तज्जो एकलो पळून घेतलो म्हणताना तो वन ಅಂತ सिलके तगलेगी तगल निमगून घेतलके तगल विश दुःखनी पुरा सांगून घेतलके तिरस्कुर्वन्ति मां नित्यं पुटभेदवनासिनः पूर्वजने पट्टणंतसिल जननी पुरा मग प्रतिनित्य तिरस्कार करतसजी हाण कसन केला म्हणून तो सांगना तरी तिरस्कार करतस म्हणून सांगून घेऊन अधस्तत्र मया स्थातु न शक्यं पुटभेदने असे करून घेऊन हाम एक हे पट्टण बित्तरचेक हाम साध्य नामक अशसिल तेदना इत्येवं वदस्तस्य तगल सर्व एक जन्म वृत्तांत सांगतजी अति दीनतरां वाचाम आकर्ण्य कृपया प्लुतः तगले अत्यंत दीनदावनसिलसले विचार ऐकून घेऊन ओ पाप हा कोणेची रब्बू सोणचके नव्हे कोणे कसन हक्क दीनत नव्हे अष्ट करून घेऊन हाव तक्क पुळून घेता म्हणून सांगून घेऊन दीनं मत्वा अकरोद्धयाम तगले बेरी दय्य केली काही दय्य कोर्नु हे कदर्य त्वमत्रैव वाटिकायं वस अधुना अनिमुखारसून ह्यांग तुम हे एक तोटा बित्तरी तुवाची वास्तव्य कोण राब म्हणून सांगून घेऊन तगले सांगलिके ताण सांगिल तसल ते एक वचन ऐकून घेऊन तक्क कदर्ग्याक भारी एक संतोष दलिके तशी जी सर्व जनदारीची तक्क तिरस्कार इत्यादी पुरा केलेलं नव्हे नित्यं तन्निकटस्थायी तज्ञा परिपालकः केसन केले म्हणून सुनारी तो कसन सांगता प्रत्येक कार्यकोरचे आरंभ केले के तो खैवत्ता तगलुट्टुवच्चे आरंभ केले के आरंभ करून घेऊन त्या सांगिल तसले एक तगले एक कार्याचे एक हे पळून घेऊन पूर्वजनಕ್ಕೆ ಸಂತೋಷದಲ್ಲೇ
आणि तक्कद रीची ते एक तोटाचे एक धनिका कसन दत्ता म्हणून सांगणारी हागेल बेरी अनुकंप येऊन घेऊन त्याची हॉद रीची आणि तोटाने पडोचे एक समर्थ दावन घेऊन असं म्हणून सांगून घेऊन तस् सर्वात्मभावेन ममायमित निश्चयात विहाय वाटिका चिंताम शिशेवे राजमंदिरम तो सर्व हंगा पुढून घेतलो हांव राजमंदिर वत्ता थंय वचून घेवन काम करता म्हणून सांगून हांगा सर्व चिंती सोडतगे आणि तो राजमंदिराक रायाल आस्थानाक बाळसून घेवन वत्तगे राजद्वार ಅಂತೂ ನಿತ್ಯ ನಿರಂತರ ತಾणे कार्य कुर्ची तगले एक वृत्तिगे तगले ते कोण घेऊन केदनाकई पराधीनतया जासो वाटिकाम न जगामह अशी म्हणताना विंगडलग्गे हांव ते कोणाक दिल्लल ना तशें करून घेवन म्हाका राजभवनांत काम असते करून घेवन तो कशी पडून घेता असं म्हणून सांगून तो चमकल्लो नाके तोटाक तत्फलानि कदर्यस्तु जघास निर्भरम मुदा अक्रीणतावशिष्टानि लोभेनातीव दुर्बलः अशी थंय तो कसन करता म्हणून सांगणारी कदर्यो तांकां मेळल तसले फल कसन आसता तोटान तांणी पुरा नित्य निरंतर खावचें आरंभ केले केदनाकय खंयचेय एक कोणाले घरकड अशें बरो कोणाले वस्त अशें बरो तांगेले एक अनुज्ञ घेनाशी आमी स्वीकार करची चुकीची अशें आसतना तागेर कसन की विश्वास दबन घेवन तो राजभवनाक वचून घेवन पाविलो अशें आसतना हांगा कसन करता म्हणून सांगणारी प्रतिनित्य म्हणकेची थंय आशिल्ले तसले एक फल की पुरा खावचें आरंभ करता हांगा कोणा पुरा दवका की दिवका म्हणून सांगून घेवन धर्माक दिना विक्रय करचे आरंभ करता फल विक्रय करता अग्रह्णा द्रविणं तज्ञं सर्वं स्वयमशंकितः यदृच्छा ध्वनाधीशः तदग्रे विदन्मुदा अशें करून घेवन कसनेची संकोच इत्यादी परा नाशी ते तोटाचे मालीक कोण आसता त्या कसनेची आय व्यय कसने लेख इत्यादी परा दिनाशी तो म्हणतसिलो खंयचे रितीर हांगा फल इत्यादी परा दायना केदनाकय हांव हांगा दुखून घेवन भायर सोन घेवन विंगड विंगड गांवां आनी प्रवत्ता थंय चमकदर समेत म्हाका कसनेची मेळना तशें आसतना प्रति दिवस म्हाका कसने चमकदर समेत खंयचेय एक हांगा मेळतना हांगा दरीची कसन फल आनी पुरा दत्ता दलल ते फल आनी पुरा पक्षी पुरा ते स्वीकार करून घेवन म्हळ्यार चब्बून घेवन फल आनी पुरा वायट जावन घेवन वचतस तेषा मांसानि पक्वाणि पक्षाणि पतिनानिह सर्वतः तद्दृष्ट्वा तीव विश्वस्य जगाम वाटिकापतिः आणि तागेले म्हणतके दावकदला पळयती हांग पक्षीचे मांस पडलस पक्षीचे पाकनी पुरा पडलस तशें करून घेवन त्या पक्षीचे हांग घेवन प्रत्येक फल आनी पुरा खावन घेवन हांगा तोटादल फल आनी पुरा वायट करून घालतस म्हूण सांगून घेवन तो म्हणतके ताका रीत थंय पडल ते पक्क आनी पुरा पळोवन घेवन ते मालिकाद रीची मना भितरीची विश्वास येतगे हां अशें पुरो म्हूण सांगून दिसतगे एवं प्रवर्तमानस्य जग्मुरुवर्षाणि दुर्मते सप्ताशीतिकदर्यस्य जरा जर्झरितस्ततः अशीची दिवस घेतची 87 वर्ष ते कदर्या कदल्लिगे 87 वर्ष ಆಗದಲ್ तेदना त्या वेळाक तागेले एक काल म्हूण सांगिल्ले तसले दल्ले यमदूताले एक मुद्गरा भयद आयुध दुखून घेवन मारताची ते कदर्याले एक जीव वर्का म्हूण सांगून घेवन आयिल आसाची हा म्हूण सांगून घेवन तो अनेक रितीरी ते मुद्गरा आघाताचे भीती दुखून घेवन आसके जलरीची तांणी सोडताची वे केदनाकय आमी केलेले तसले आमीच भोगचे म्हूण सांगून म्हणटात चांग केल्ले बे चांग आमीच भोगचे वायट केल्यार समेत वायट आमीच भोगचे म्हूण ते रितीरी ताणी कसन की एक पापकर्म केलेले विंगडेले एक तोटा आसून घेवन फल इत्यादी परा तांकां अनुज्ञ घेनाशी स्वीकार केलेले ताजे फल विक्रिय करून घेवन ताजे फट्टी ताण सांगिले ताजे मुखांतर जावन घेवन तागेले जीवन ताणें व्यर्थ करून घेवन हें एक तागेले जीवनाचे अंतिम क्षणांतू ताका मुद्गराघात भीती जावन घेवन रडता आसल्यार समेत पूर्व जन्मांत केलेले तसले कसन की एक तागेले अपराधस ते प्रत्येक त्या मना भितर ताका येवचेक आरंभ दत्तगे आरंभ जावन घेवन अहो मे पश्यता ज्ञानम कदर्यस्य च दुर्मतेः अशी हांव खंयचे रितीर अज्ञानान आसतना सर्व रितीर हांव धनलोभी जावन घेवन हें सर्व हांव कार्य इत्यादी परा केल्ले म्हूण सांगून घेवन तो मना भितर रिती रोदन करचेक आरंभ करतगे अशी रोदन करताची तागेले जीव म्हूण सांगिल्ले तसले वत्ता म्हूण सांगून घेवन म्हणटा तशीची ते जीव प्राण त्याग करचे दल नंतर तागेले मनांत कसन पुरा ते एक दुःख येता कसन तागेले मना भितर पश्चाताप येता म्हूण सांगून घेवन फाल्यां दिवसा आमी चिंतन करुया हें एक 5 दिवसाक कदर्य उपाख्यान म्हूण सांगून हें एक पुरुषोत्तम मासांत प्रसिद्ध आमी हें चिंतन केलेलें आसा हें 2 उत्तर हरिकुरू चरणा भितर अर्पण करतस श्री कृष्णार्पणमस्तु।